पाठ क्रमांक 12. गोधडी कविता. स्वाध्याय. फक्त चिंध्यांचा बोचका नसतो, बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर. मायेलाही ऊब देणारी आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर. प्रश्न 1. आकृत्या पूर्ण करा. गोधडीची वैशिष्ट्ये. गोधडीत चिंधीच्या स्वरूपात आठवणीत दडलेल्या व्यक्ती. आई, वडील, मामा, भाचा. प्रश्न 2. कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर. आयुष्यभर कष्ट. संसारात खाल्लेल्या खस्ता. मायेची ऊब. स्मरणाच्या सुईने शिवलेली गोधडी. प्रश्न 3. तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दांत व्यक्त करा. उत्तर. मी 5वीत असताना शाळेमध्ये एका वक्तृत्व स्पर्धेत चिमुकले भाषण दिले होते. त्या स्पर्धेत माझा पहिला नंबर आला होता. मला खूप आनंद झाला. मला बक्षीस म्हणून छोटा चांदीचा पेला मिळाला. माझ्या आयुष्यातील ते पहिले पारितोषिक असल्यामुळे मला त्या पेल्याविषयी भारी प्रेम आहे. त्या दिवसापासून आजतागायत मी त्या पेल्यातूनच पाणी पितो. तो पेला मीच वापरतो. नीट स्वच्छ धुवून मी तो विशिष्ट जागेवर ठेवतो. त्याला कुणालाही हात लावू देत नाही. नेहमी त्यातून पाणी पिताना मला 5वीचे ते दृश्य स्मरते आणि मला प्रेरणा मिळते. माझा जीव त्या माझ्या बक्षिसामध्ये अजूनपर्यंत गुंतलेला आहे. त्या पेल्याला मी कधीही दृष्टीआड करू शकणार नाही, इतके माझे त्यावर प्रेम आहे. प्रश्न 4. आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्दसमूह लिहा. उत्तर. 1. मायेलाही मिळणारी ऊब. 2. गोधडीत दटावून बसवलेल्या चिंध्या. 3. लुगड्याचे पटकूर. 4. बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे. 5. आईची स्मृतींची सुई. प्रश्न 5. खालील ओळींतील भाव स्पष्ट करा. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. उत्तर. गोधडी हे आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. कवी म्हणतात, आईने शिवलेली गोधडी म्हणजे फक्त चिंध्यांचे बोचके नसते, त्यात आईबाबांच्या भावना गुंतलेल्या आहेत. गरिबीमध्ये हालाखीचा संसार करताना आईवडिलांनी खूप कष्ट सोसले. त्याच्या प्रेमळ खुणा गोधडीत दिसत आहेत. गोधडीत मायेची ऊब तर आहेच, परंतु मायेलाही ऊब देण्याची ताकद त्या गोधडीत आहे. त्यात आईवडिलांच्या आठवणी गुंफल्या आहेत. त्या गोधडीवर आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर आहे. अस्तर म्हणजे गोधडी फाटू नये म्हणून आतून जोडलेले वस्त्र होय. कष्टमय जीवनाला मायेने सांभाळण्याचे अस्तर माझ्या आई वडिलांचे आहे, असे कवींना सुचवायचे आहे. गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. उत्तर. गोधडी या कवितेमध्ये कवी डॉक्टर कैलास दौंड यांनी आईवडिलांच्या कष्टमय संसाराचे चित्र गोधडी या प्रतीकातून साकारले आहे.
आईने मुलांसाठी शिवलेली उबदार गोधडी कवी पाहतात व त्यात त्यांना गतकाळातील आईवडिलांनी केलेल्या श्रमांचे दृश्य दिसते. गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचे गाठोडे नाही, त्यात आईवडिलांच्या मायेच्या भावना गुंतलेल्या आहेत. गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते, त्यात आईच्या लुगड्यांची पटकुरे, बाबांच्या कोपरीच्या बाया असतात. आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले आहे. जणू आईवडिलांची माया सतत त्या गोधडीतून जाणवते. म्हणून कवी म्हणतात, गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचा बोचका नसून त्यात साक्षात मायेची ऊब साठवलेली आहे. गोधडीचे आत्मकथन या विषयावर 10 ते 15 ओळी निबंध लिहा. नाचे दरी डोंगरात जिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडांशी. खालील ओळी वाचा व ज्यामुळे यमक अलंकार होतो अशा समान अक्षर शब्दांच्या जोड्या शोधा. नाचे दरी डोंगरात जिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडांशी. तो शी खेळतो बोलतो नदीशी झाडाशी. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. न्हा तान्हा पान्हा. कडीस जोडोनी दुजा कडीला, मनुष्य बनवितसे साखळीला. ला काडीला साखळीला. खालील ओळी वाचा आणि त्यांतील कोणत्या अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे ते शोधून काढा. गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण नीलगण निघाले. पुनरावृत्ती झालेले वर्ण लिहा. ल खालील ओळींत कोणत्या अक्षरामुळे अनुप्रास झाला आहे ते सांगा. रजतनील ताम्रनील, स्थिर पल जलपल सलील. ल संत म्हणती, सप्तपदे असहवासे असख्य साधुष्या घडते. स धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.